एक पूल, दोन लेन आणि तीन दावेदार ही अवस्था आहे कल्याणच्या दुर्गाडी खाडी पुलाचे. या पुलाचे ऑनलाईन लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले, मात्र हे काम आमच्याचमुळे झाले आहे असा दावा शिवसेना, भाजप आणि मनसेच्या नेत्यांनी कल्याण डोंबिवली श्रेयवाद्यांच्या लढाईमध्ये रंगला आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते ऑनलाईन लोकार्पण झाले. संध्याकाळी 5 वाजता कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमामध्ये पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या पुलाच्या कामावरून कल्याण डोंबिवली राजकारण तापले आहे. पुलाचे काम आम्हीच केले अशी बॅनरबाजी भाजपने केली गेली. या मुद्द्यावर कपिल यांचे म्हणणे आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पुलाचे कामाला मंजुरी दिली आहे. कंत्राटदारांच्या हलगर्जीपणामुळे हे काम रखडले. त्यांच्यात कार्यकाळामध्ये हे काम पूर्ण झाले असते. 6 पदरी पूल व्हावा यासाठी मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर यांनी पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्यामुळे हा या पुलाचे काम मार्गी लागत आहे असा मनसेचा दावा आहे. लोकार्पण आधीच मनसेचे कार्यकर्ते पुलाजवळ पोहोचले, मात्र पोलिसांनी या कार्यकर्त्यांना पिटाळून लावले. दुर्गाडी पदरी पुलाचं आज लोकार्पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते होत आहे ही खरंच आनंदाची बाब आहे. कल्याणकरांसाठी आज जी वाहतूक कोंडी गेल्या कित्येक वर्ष कल्याणकर्याचा वाईट अनुभव घेत होते, आज त्यातून सुटका होईल निश्चितच. याचा खूप मला आनंद आहे, कारण गेल्या ज्यावेळेस 2013-12 पासून मी जेव्हा पाठपुरावा करत होतो आणि 14 कुठे जो निधी मंजूर होऊन तेव्हा टेंडर पण झालं होतं, 80 कोटी आपण त्या या पुलासाठी जेव्हा मंजूर केले, खरं तर मागच्या 5 वर्षातच याचं लोकार्पण व्हायला हवं होतं. 5 वर्ष तर फुकटच गेली मागची, आणि त्यानंतर कुठेतरी आज कल्याणकरांना हे वाहतूक कोंडीतून सुटका निश्चितपणे होईल. आणि मी जे काही त्यावेळेला जे बघितलं आज ते प्रत्यक्ष होत आहे ते त्याचा खूप आनंद आहे. आणि मी सगळ्या कल्याणकरांना शुभेच्छा देतो. आणि आपण ज्याप्रमाणे आमच्या पक्षाच्या पाठीशी आजपर्यंत उभे राहिलात आणि त्यामुळे काही आज मला त्यावेळी तुम्ही आमदार बनवलं आणि रिंग रोड असेल, हा असेल किंवा इतर प्रकल्प असतील, त्या प्रकल्पांना आपण त्यावेळेला निधी आणू शकलो आणि त्या निधीमुळे आज हे शक्य होत आहे, त्याचं खरं मला संपूर्ण मनसे परिवाराला आमच्या खूप आनंद आहे. आणि त्यासाठीच आम्ही आज फक्त पुलाची पाहणी करण्यासाठी आता आलो आहे. किमान फक्त माझं एकच म्हणणं आहे की इथल्या सत्ताधाऱ्यांना की जेव्हा आपण अशा प्रकारचं काही उद्घाटन वगैरे करता ते जास्त ज्यांनी खरंच त्याच्यासाठी परिश्रम केले त्यांना निमंत्रण तरी किमान देत जा, एवढीच एक अपेक्षा असते. पण तेही दिलं गेलं नाही, खरं तर त्यांना तेवढा मनाचा मोठेपणा या सत्ताधिकाऱ्यांकडे पाहिजे, कारण आज आमदार त्यांचे आहेत, महापालिकेवर सत्ता त्यांची आहे. तर पुढच्या वेळेस खऱ्या तर जेव्हा रिंग रोडचं वगैरे कराल त्यावेळेला निमंत्रण पत्रिका तरी ज्यांनी केलं आहे त्यांना कामाचं श्रेय देतं, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद. आपण सर्व पत्रकार बंधूंनी आपण हा विषय उचलून धरला आणि मला इथे आलो मी आणि त्यानिमित्त आपली पाहणी झाली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप आभार मानतो. काही पाहणी कसे आहे आता जी परिस्थिती आहे की आता करोनाची परिस्थिती आहे आणि शिवाय इथल्या आता उद्घाटन संध्याकाळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार, आता प्रोटोकॉल म्हणून पोलिसांना त्यांची बाजू सावरायला लागते. पण खरंच आमच्या कार्यकर्त्यांनी बघितलं असतं तर काही विषय झाले नसते, कुणीही काही तसं आता हे करत नव्हता की आम्ही उद्घाटन करायला आलो नाही की आम्ही काळे झेंडे दाखवायला आलो नाही, फक्त पाहणी करण्यासाठी त्या त्यांना पण जेव्हा आपले आमदार होते त्यांनी केलं आहे तर ते बघण्याची त्यांची इच्छा होती. ठीक आहे, आता पोलीस डिपार्टमेंटने बघून दिलं, त्यांचेही आम्ही आभार मानतो त्याबद्दल. धन्यवाद.